Happy birthday to you. थँक्यू. Happy birthday to you. खोकला ठीक तर आहेस ना? आलं आणि मध घे. हळदीचं दूध ब्रो. रमेशजी, तुमचं मत? या उपचारांमुळे आराम मिळेल पण उपाय होणार नाही. बेनाड्रिल आहे 50 वर्षांपासून डॉक्टरांचं विश्वसनीय. याचा प्रभावी फॉर्म्युला फक्त 15 मिनिटात परिणाम करतो आणि खोकल्यापासून लवकर सुटका होते. आणखी काही नाही, बेनाड्रिलचा उपाय आहे सर्वोत्तम.